नमस्कार. सुंदर नात्याचा कानमंत्राच्या आजच्या आपल्या 10व्या भागामध्ये मी डॉक्टर मैथिली सावंत तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. समजा तुम्ही एखाद्या नवीन क्लायंटला भेटायला जाणार आहात, एखाद्या नवीन व्यक्तीला भेटायला जाणार आहात, किंवा तुम्ही लग्नासाठी एखादी नवीन मुलगी किंवा मुलगा पाहायला जात आहात, तर आजच्या भागातली टिप तुम्हाला खूप जास्त उपयोगी पडेल. जस्ट कल्पना करा की आपण प्रथमतः भेटतो आहोत, सर्वात पहिल्यांदा भेटतो आहोत, आणि त्यावेळेला मी तुमच्या घरी आले त्यानिमित्ताने, आणि घरी आल्यावर मी आधीच कुरकुर सुरू केली. हे तुमचं घर किती आडवळणार आहे हो, की मला पत्ता शोधायला जाम त्रास झाला. मी इतक्या जणांना विचारलो पण सगळ्यांनी मला चुकवलं, आणि शेवटी कशी तरी मी आत्ता पोचले. आणि त्यातून हा इतका पाऊस, छत्री अवरा, हे अवरा, ते अवरा, त्याच्यातनं फोनमधनं डायरेक्शन बघा, किती गोंधळ झाला माझा. काय हा अवेळी पाऊस पडतो आहे डिसेंबरमध्ये, काही कळत नाही आहे. असं कंप्लेन सत्र मी चालू केलं तर तुम्हाला काय वाटेल? तुम्हाला वाटणार आहे काय निगेटिव्ह व्यक्ती आहे, आल्यावाल्याच सगळे कंप्लेन्स सांगायला सुरुवात केली. तर आपल्याला हेच करायचं नाही आहे. ओके, जेव्हा आपण पहिल्यांदा व्यक्तीला भेटणार आहोत ना, तेव्हा आपल्याला फक्त सकारात्मक गोष्टी शोधून शोधून त्या सकारात्मक गोष्टींबद्दलच बोलायचं आहे. म्हणजे ज्या गोष्टी तुम्हाला जेन्युइनली सकारात्मक वाटत आहे, म्हणजे त्या व्यक्तीला बघून तुम्हाला किती आनंद झाला आहे, ते आपण त्यांना सांगू शकतो की येस, ग्रेट मीटिंग यू. आपण इतके दिवस फोनवर बोलत होतो, इतके दिवस आपला समजा संपर्क ईमेलच्या माध्यमातून होता, आणि प्रथमतः मी तुम्हाला भेटते आहे, आय एम सो हॅपी, असं आपण सांगू शकतो. किंवा तुम्हाला त्यावेळचं वातावरण आवडत असेल. काही जणांना ग्लुमी वातावरण, जेव्हा पावसाळी वातावरण असतं, त्याचा खूप आनंद होतो, ते वातावरण आवडतं, तसं मला आवडतं. तर ते आपण सांगू शकतो की मला आजचं वातावरण खूप रोमॅन्टिक वाटतं आहे, छान वाटतं आहे, असं सांगू शकतो. किंवा आपण असं सांगू शकतो की तुम्ही केलेला चहा मला आवडला, किंवा तुम्ही जे पाहुणचार केलात ते आवडलं. म्हणजे काहीतरी गोष्ट जी आपल्याला सकारात्मक वाटते आहे त्याबद्दलच आपल्याला बोलायचं आहे. म्हणजे समोरच्या व्यक्तीला खूप आपण ॲट ईज करतो, आणि त्याला आपल्याबद्दल एक सकारात्मक वाईब्स आपण पोचवत असतो. कारण अर्थातच आपण जेव्हा एखाद्या सकारात्मक गोष्टीबद्दल बोलतो, आतून बोलतो, त्यावेळेला आपण मनात तो विचार करत असतो, आणि त्या विचारामुळे एक पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स निर्माण होतात, जे समोरच्या व्यक्तीपर्यंत नक्कीच पोहोचतात. आणि त्याच्यामुळे जे काही तुमची मीटिंग असेल ती एक सकारात्मक वळणच घेणार आहे, आय एम शुअर अबाउट दॅट. सो आय होप ही गोष्ट, महत्त्वाची गोष्ट, तुम्ही नक्की लक्षात ठेवाल, आणि त्या पद्धतीने तुम्ही तुमचं संभाषण कराल फ्युचरमध्ये. सो आपण उद्याच्या भागात भेटूया. तोपर्यंत बी काइंड टू युअर सेल्फ, बी काइंड टू अदर्स ऑल अराउंड यू, अँड स्टे ब्लेस्ड. बाय.